म्हणजे आपण म्हणतो त्याला प्रोग्रामिंग आयसी. आरटीसी मध्ये रिअल टाइम क्लॉकचा सुद्धा आयसी असतो. तर तुम्हाला तो ओळखला जातो तो स्क्वेअर आणि ब्लॅक मध्ये असतो. समज में आया? तर कळतंय तुम्हाला सगळ्यांना? तर हे जे प्रकारचे तो मेटलिक आयसी मध्ये जर तुम्ही दिसलं तुम्हाला मेटलिक सिरेमिक मध्ये सिरेमिक संदर्भामध्ये बोलतो सध्या. तर सिरेमिक आयसी मध्ये कसं आहे, सिरेमिक आयसी कसा असतो, तो असं एकदम थिन लेअरचा असतो, ब्लॅक कलरचा असतो. समज में आया? तर त्याच्यानंतर असतो दुसरा प्रकार बघितलाय मेटलिक आयसी. तर मेटलिक आयसी कसा आहे, तर तुम्हाला एक मेटल राईट मेटल सारखा असतो, बरोबर आहे. आणि ते मेटलिक आयसी कसं ओळखलं जातो, तर दे हॅव मेटल शेड ऑन अपर साइड. म्हणजे काय, वरल्या साइडला त्या आयसीच्या वरल्या साइडला काय असतो, मेटल शेड असतो. मेटल शेड असतो. तर तो शेड तुम्हाला मॅक्सिमम कुठल्या ह्याच्यामध्ये मिळतो, तर तो क्रिस्टल आयसी असतो किंवा व्हीसीओ व्होल्टेज कंट्रोलर ऑसिलेटर. बरोबर आहे. म्हणजे जो मोबाईल फोन मध्ये पीसीबी बोर्डला जो व्होल्टेज कंट्रोल करण्याचा जो काम करतो ऑसिलेटर, बरोबर आहे. मॅक्सिमम तुम्हाला त्या आयसीच्या शेजारी म्हणजे त्या स्पेअरच्या शेजारी तुम्हाला ते मिळतं व्हीसीओ. आणि तिसरा प्रकार जो आहे तो आहे ग्लास आयसी. बरोबर आहे. तर ग्लास आयसी आता पूर्वीच्या मोबाईल मध्ये सिम मेमोरी, बरोबर आहे का नाही, कीपॅड आयसी जे पूर्वीचे नोकियाचे जे मॉडेल्स होते आता ते सध्याला मार्केटमध्ये नाहीये. तर सुरुवातीला काय होतं, तर सुरुवातीला तर कीपॅड सेक्शनच्या शेजारी कीपॅड आयसी म्हणजे कीपॅडच्या सेक्शनच्या शेजारी तुम्हाला कीपॅड आयसी मिळायचं. लाईट सेक्शनच्या शेजारी तुम्हाला लाईट आयसी मिळायचं. त्याच्यानंतर सिम कनेक्टरच्या शेजारी तुम्हाला सिम आयसी मिळायचं. बरोबर आहे. आणि तो कसा दिसायचा, ब्लॅक इन शेड. ठीक आहे, ब्लॅक इन शेड आणि ग्लासी फॉर्म मध्ये असायचा. त्याला ग्लासी फॉर्म मध्ये असायचं. ग्लासी म्हणजे काचेसारखा असायचा. ठीक आहे. तर त्याला आपण म्हणतो आपण ग्लास आयसी. समजले का? तर हे 3 प्रकार आहे मोबाईलच्या आयसीच्या. ठीक आहे. तर आयसी मध्ये तुम्हाला कळायला हवं, मॅक्सिमम आपण फ्लॅश आयसी, यूएमआय आयसी आणि पॉवर आयसी या संदर्भामध्ये